नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंचावरती। तर मित्रांनो, आज आम्ही खाडीवरती आलो आहोत कुर्ल्या पकडायला। हे जिले घेऊन आलो आहेत। ही कोंबडीची आतडी आहे। अशी अशी बांधणार आणि मग हे समुद्रात सोडणार। इथे जसं की हे सोडलंय, इथे एक सोडलेलं आहे, हे बघा इथे। मग त्यात कुर्ली येते खायला त्याला। हे इथे एक सोडलेलं आहे। अशा पद्धतीने बांधतात। आता हे आम्ही सोडायला जातोय समुद्रात। हे अशा प्रकारे इथे सोडतात, म्हणजे जसं करून की कुर्ल्या खायला येतील। हा आता इथे सोडतोय। ही रशी बंद कर। जाळी सोडून झालेली आहे। आता रशी बांधायला जात आहे। रशी तिथे दगडीला बांधणार, दगड किंवा झाड असेल। जेणेकरून कुर्ली आली तर वळू नये म्हणून सपोर्टसाठी। हे दुसरं सोडायला जातोय। रशी काय त्याला सोडवता येत नाहीये, तरी पण कशी तरी सोडवतोय। उडव तू माझी। कारीगर आहेत आमच्या इकडचे हे दर्पण घाटकर। हर व्हिडिओत काय ना काय करत राहतात, उपद्रव। टाकतोय। दगडीला बांधून ठेवेल। आता दुसरा आणायला जातोय ते। हा एक माणूस इथे बांधतोय आमचा। एक माणूस बांधायला ठेवला आहे। हे तो कसा बांधतोय त्या प्रकारे बघा तुम्ही, आणि तुम्ही पण ट्राय करा। आता आम्ही एक एक करून सगळे सोडत जातो आहे। आता चाललोय पुढे। हा इथे एक सोडलाच आहे। असे 10 ते 15 सोडणार। आणि ह्यांना झिले म्हणतात, झिले। सोडतोय पाण्यात।
बघा झाडावर बांधायला जातोय. कुठे अंधार असल्यामुळे काही समजत नाही. काळोख येतोय. हा एक सोडायला चाललाय आमचा दुसरा माणूस. हे ह्या स्पॉटला कनेरीचा वंडा असं नाव दिलंय. म्हणजे पहिल्या पूर्वीच्या काळापासून हे आहे ते नावच दिलंय ते कनेरीचा वंडा. हे बघा अक्षरशः खोल पाणी आहे. ते वर ठेवतोय. आम्ही ऑनलाईन येतो.